उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। संपूर्ण राज्यात वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळतोय। महिला वर्गात प्रचंड उत्साह दिसून आला। मात्र कोकणातल्या कुडाळात महिलांप्रमाणे पुरुषही वटपौर्णिमेचं व्रत करतात। जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून महिला आजच्या दिवशी वडाची पूजा करतात आणि वर मागतात। इथं पुरुषही आपल्या पत्नीसाठी हे व्रत करतात। सिंधुदुर्गात गेल्या 14 वर्षांपासून पुरुषांकडून वटपौर्णिमा साजरी केली जाते। जन्मोजन्मी हीच पत्नी लाभू दे अशी प्रार्थना केली जाते। कुडाळ इथं गेल्या 14 वर्षांपासून न चुकता वटपौर्णिमेला पुरुष मंडळी महिलांप्रमाणे यथासांग विधिवत वडाची पूजा करून वडाला फेऱ्या मारून वटपौर्णिमा साजरी करतात। नेहमीच्या रूढीला छेद देत ही अनोखी वटपौर्णिमा केली जाते। कायमच ही वटपौर्णिमा चर्चेचा विषय ठरतो। हे 14वं वर्ष आहे। 2009 साली आम्ही हे व्रत चालू केलेलं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे बऱ्याच वर्षापासून आम्ही करतोय। आणि जशा स्त्रिया आपल्या नवऱ्याप्रती असणारं प्रेम आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तसं आपणही सगळ्या पुरुषांकडून तीच भावना, प्रेमाची भावना आहे हे दाखवण्यासाठी आणि आम्ही पण आमच्या पत्नींवर तेवढंच प्रेम करतो आणि त्याही आम्हाला जन्मोजन्मी पत्नी म्हणून हव्या आहेत। हे जसं त्यांच्या व्रताचा असा एक संकल्प असतो तसा आमच्याकडूनही तसाच संकल्प आहे। हे दर्शवण्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष हे व्रत करत आलेलो आहोत आणि अशी आमचा प्रयत्न आहे की ही चळवळ महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारत इथे पण पसरावी, जिथे जिथे हे व्रत केलं जातं तिथे पसरावी असा आमचा प्रयत्न आहे। आणि आमचा ग्रुप मरगत सर आहेत, उमेश गायवणकर आज ते नाही आहेत, पण त्यांच्या वतीनं त्यांचा मुलगा आणि बाकीचे कुटुंबीय आलेले आहेत। तर आम्ही हे दरवर्षी व्रत करतो आणि आमचा जो ग्रुप आहे तो असा चांगला घट्ट ग्रुप झालेला आहे। वेळोवेळी येऊन आम्ही दरवर्षी येऊन हे व्रत करत आलेलो आहोत। तर आमची पण अशी इच्छा आहे, आमच्या देवाकडे आम्ही प्रार्थना करतो की आमच्या पत्नीला, प्रत्येकाच्या पत्नीला दीर्घायुष्य लाभो आणि अनेक वर्षानुवर्षे आम्हाला हीच पत्नी लाभो। आजचा प्रचंड वाढणारा उष्मा याचा विचार करता वृक्षांचं संवर्धन होणं गरजेचं आहे आणि वडाला पूजन करून की त्याच्या संदर्भात जे काही श्रद्धाभाव आहे पर्यावरणाचा तो जोपासण्याचा एक उद्देश या सणामागचा आहे। आणि जर जन्मोजन्मी हाच नवरा आपल्याला मिळावा असं जर एखादी स्त्री म्हणत असेल या व्रताच्या निमित्ताने, तर ज्या त्यागातून पुरुषांचं यश हे उभारलं जातं। असं म्हणतात की स्त्रीच्या त्यागाच्या पायातून पुरुषाच्या यशाची इमारत उभी राहिलेली असते आणि तीच जाणीव ठेवून आपण जर स्त्रिया ह्या आपल्याला ही जी पत्नी आहे ती जन्मोजन्मी आपल्याला मिळाली तर खरंच आपण अधिकाधिक प्रगती करू शकतो ही भावना लक्षात घेऊन 2009 उमेश गाळवणकर मित्रमंडळ आणि डॉक्टर संजय निगुडकर मित्रमंडळ यांनी ठरवलं की आपणही हा श्रद्धाभाव व्यक्त करूया, तिच्याबद्दल आदर व्यक्त करूया आणि यातूनच ही एक नवीन परंपरा या इथे कुडाळ गोवादेव इथे आम्ही निर्माण केलेली आहे आणि यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं। कारण आपण म्हणतो की स्वामी गौरवार्थ अमृतम अशी जी म्हणणारी स्त्री आहे तिला एक पुरुषाचा एक शाबासकीची थाप किंवा एक शाबासकीचा शब्द तिला फार मोठं बळ देऊन जातं। त्यानिमित्तानं आपण तिला या आपल्या प्रक्रियेमध्ये, विकास प्रक्रियेमध्ये, प्रगतीमध्ये तिला सामावून घेऊया, तिच्या या एकंदर त्यागाची जाणीव ठेवूया या उद्देशाने हा सण आम्ही या ठिकाणी साजरे करतो। ही प्रथा चांगली आहे, त्यामुळे याच्यावर नाकं न मुरड बसता ह्या सगळ्या प्रवाहामध्ये जे कोणी आहेत स्त्रियांचं योगदान मान्य करतात त्यांनी ही चळवळ पुढे न्यावी। खरंच ही चांगली प्रथा आहे, कारण ही आदिशक्तीचं रूप जी स्त्री आहे तिच्याप्रती श्रद्धाभाव अशा या उपक्रमातून, सणातून हा नक्कीच दृढ होऊ शकतो। माझ्या बऱ्याचशा मित्रांना हे पटलेलं आहे, फक्त त्यांना बऱ्याच वेळेला अवघड होतं किंवा त्यांना थोडंसं काहीतरी हे वाटत असेल
की असं आपण कसं करावं. पण त्यांना मनातून पटलेलं आहे. त्यांनी बरंचसं आमचं कौतुक पण केलेलं आहे आणि त्यांना आम्ही बोलवत असतो तर ते म्हणतात आम्ही इथे येण्यापूर्वी आमच्या घरीच हे करू, व्रत करू. पण आता मला अशी आशा आहे की यानंतर जसं हे आमचं वाढत जाईल आमचा मित्रपरिवार तसं तेही आमच्याबरोबर येतील अशी. तुम्ही पण उपवास धरता का या दिवशी? उपवास धरतो पण आजच्या दिवशी लक्षात राहिलेलं नव्हतं, पण युजली आम्ही पण उपवास धरतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.